नमस्कार, मी गायत्री प्रभूज किचनमध्ये तुम्हाला स्वागत करते। मी आज करून दाखवणार आहे पुरी आणि बटाट्याची पातळ भाजी। बेसिकली पुरी आणि बटाट्याची भाजी ही कॉमन आहे, पण बिगनर्स लोकांना पुरी भाजीची अवघड वाटतं, म्हणून मी आज वेगळ्या पद्धतीची पुरी भाजी आणि अतिशय सोपी तुम्हाला करून दाखवणार आहे। चला तर आपण सुरुवात करूया। बटाट्याची भाजीसाठी लागणारं साहित्य, मी इथे 4 बटाटे घेतलेले आहे, 1 टोमॅटो, 4 मिरची, थोडीशी कढीपत्ता, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ। आता आपण बटाटा कुकरमध्ये 4 शिट्ट्या घेऊया। आता हे बघा, मी आता बटाटा कुकरमध्ये शिजत ठेवलेले आहे। आता आपण पीठ मळायला घेऊया। मी आता पुरीसाठी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ घातले आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून मी आता पीठ मळून घेते। आता आमचं इथे पीठ मळून तयार झालेलं आहे। आता आपण माझं बटाटा पण कुकरमध्ये शिजून आलेला आहे। आता आपण भाजीची तयारी करूया। आता मी इथे टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि ही 4 मिरची उभं चिरून ठेवली आहे। आता मी इथे बटाटे सोलून घेते। बटाटे आपले छान शिजलं की असं साल आपण निघून येतात। कधी कधी बटाटे शिजत नाही ना, तेव्हा बटाट्याची सालं निघत नाही, त्यामुळे बटाटे आपले छान शिजायला पाहिजे। बघा आपले बटाटे किती छान शिजलेत ना, म्हणून पटापट साल कशी निघतात ह्याच्यातून। आता मी इथे बटाटे सोलून घेतलेले आहे। आता मी त्याला थोडंसं हाताने मॅश करून घेते, पण एवढं लक्षात ठेवा पूर्ण मॅश नका करू, थोडंसं हे बघा अशी थोडंसं दाबायचं हाताने, म्हणजे आपल्या फोडी पण राहायला पाहिजे। अगदी गुळगुळीत असं म्हणजे पूर्ण नरम नाही करायचं, थोडंसं हाताने असं मॅश करा, म्हणजे अशी आपल्या फोडीसारखी राहायला पाहिजे। पाहिलात ना असं। आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालते। हे बघा एवढी आपण असं तयारी करून ठेवूया। आता मी बटाट्याची भाजीला फोडणी घालते। इथे मी आता कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता मोठे 2 चमचे तेल घालते। इथे आपली तेल गरम झालेली आहे, मी त्यामध्ये आता फोडणी करून घेते। हे बघा अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडल्यावर आपण ह्याच्यामध्ये जिरं घालूया। मोहरी चांगली तडतडायला पाहिजे। आपली इथे मोहरी तडतडलेली आहे, आता आपण जिरं त्याच्यात घालूया। जिरं पण छान लालसर फुलू दे। नंतर त्यामध्ये बारीक चिरलेला 1 टोमॅटो आणि कढीपत्ता आणि मिरची हे एकत्र टाकू आणि पाव टीस्पून हळद आणि चवीप्रमाणे मीठ। आता हे छान एकजीव करूया। आता मी इथे गॅस बारीक करून 2 मिनिटं ह्याला झाकण लावून टोमॅटो शिजायला ठेवते। आता इथे आपले टोमॅटो शिजले का बघूया। हे बघा आपले इथे टोमॅटो छान विरघळलेले आहे। आपण त्यामध्ये आता बटाटे मॅश करून ठेवलेले बटाटे घालूया। आता ही भाजी आपली आता छान उकळू दे, तोपर्यंत आपण पुरीसाठी तेल गरम करत ठेवूया। आता आपली भाजीची कन्सिस्टन्सी ही अगदी बरोबर आहे आणि अजून ही जर छान उकळली ना, अजून थोडीशी जाडी होऊन येते, त्यामुळे एवढी कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे। आणि एका बाजूला मी आता तेल गरम करायला ठेवले आणि ही भाजी होईपर्यंत आपण पुरी करायला घेऊया। एका बाजूला मी भाजी शिजत ठेवलेली आहे, तोपर्यंत माझी भाजी शिजत असते एका बाजूला आपण पुरी करायला घेऊया आणि आपलं तेल पण इथे तापत आहे। आता मी इथे पुरीसाठी छोटे छोटे गोळ्या बनवून घेते। अशी आपण हे म्हणजे ह्याच्याने असं केलं ना तुम्हाला खूप सोपं होईल, म्हणजे एकच साईजची येते। इथे आमची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे। मी त्याच्यावर थोडंसं कोथिंबीर घालून
आता गॅस बंद करून घेते आणि आपली बटाट्याची भाजी तयार. आपण आता पुरी करायला सुरुवात करूया. मी इथे छोटे पेढा साईजचं अशी गोळ्या तयार करून घेतलेल्या आहे. आपण आता इथे पुरी लाटायला सुरुवात करूया. आपलं इथे एका बाजूला तेल पण गरम झालेलं आहे. आपण आता पटापट पाहिलात ना तुम्ही किती फटाफट आणि किती सोपी भाजी लगेच होतो. आपल्याकडे कधी कोणी पाहुणे चुकून आले तर आपणाला करायला पण किती सोपं वाटते. म्हणून मी ही पुरी आणि बटाट्याची भाजी मुद्दामून तुम्हाला आज दाखवली आहे. आता आपण इथे पुरी तळायला घेऊया. इथे आपण तेल गरम झाले का जरा चेक करून बघूया. मी छोटासा गोळा सोडते. हे बघा आपला गोळा असं वरती आला म्हणजे आपलं तेल छान तापलेलं आहे. आता मी पुरी सोडत जाते. पुरी सोडताना केव्हा लक्षात ठेवा की आपला हात जळता कामा नये. हळूहळू आपण व्यवस्थित पुरी तळून घ्या. एक एक करून आपण आता एक एक पुरी तळून घेऊया. पाहिलं ना तुम्ही पुरी आणि भाजी किती सुंदर आणि सरळ रीतीने मी तुम्हाला दाखवले. तुम्ही पण अशीच पुरी आणि भाजी करून बघा. आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.